झी 24 तास एक पाऊल पुढे। दिल्लीतल्या सामूहिक बलात्काराचे आज संसदेत तीव्र पडसाद उमटले। विरोधकांनी केंद्रीय गृहमंत्री सुशील कुमार शिंदेच्या राजीनाम्याची मागणी करत सभागृह डोक्यावर घेतलं, तर काँग्रेसनं नेत्यांनी थेट दिल्ली पोलिसांवर जबाबदारी ढकलून त्यांच्यावर कारवाईची मागणी केली। संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या दुसऱ्या टप्प्यातल्या पहिल्याच दिवशी दिल्लीतल्या 5 वर्षांच्या मुलीवर झालेल्या सामूहिक बलात्काराचे पडसाद उमटले। लोकसभेत विरोधकांनी दिल्लीमधल्या कायदा आणि सुव्यवस्थेवरून सरकारला धारेवर धरत केंद्रीय गृहमंत्री सुशील कुमार शिंदे यांच्या राजीनाम्याची मागणी केली, त्यामुळे लोकसभेचं कामकाज वारंवार तहकूब करावं लागलं। त्यामुळे शिंदेंनी अखेर लेखी निवेदनाचा आधार घेतला। देशात इतरत्रही बलात्कार होतात, त्यामुळे केवळ दिल्लीतल्या बलात्कारावर चर्चा नको असं त्यांनी नमूद केलं। तसंच काँग्रेस नेत्यांनी थेट दिल्ली पोलिसांवर जबाबदारी ढकलून त्यांच्यावर कारवाईची मागणी केली। इसमें बहुत सारे डिपार्टमेंट्स को मिनिस्ट्रीज को एक साथ मिलकर के काम करना होगा। शुरुआत आज भी मैं इसी बात को कहूंगी, शुरुआत कहीं ना कहीं से होनी चाहिए। किससे? पुलिस से ही हूँ, क्योंकि सीधी सी जिम्मेदारी पहले उनकी बनती है और उसके बाद में मैं तो कहती हूँ कि इस कटघरे में कोई नहीं बचा कि जो बच सकते हो। तर दिल्लीमध्ये वारंवार घडणाऱ्या बलात्कारांच्या पार्श्वभूमीवर सरकारला सत्तेत राहण्याचा अधिकार नसल्याची टीका विरोधकांनी राज्यसभेत केली। यहाँ अगर महिला सुरक्षित नहीं है, आम आदमी सुरक्षित नहीं है, तो हम किसके पास देखेंगे? दिल्ली की मुख्यमंत्री ने कहा जो महिला है यहां उनकी खुद की बेटी सुरक्षित नहीं। अगर आप अपनी खुद की बेटी के बारे में आप इस प्रकार की बात करें तो आपको सत्ता में बैठने का अधिकार है। जो पुलिस वाला FIR नहीं लिखता, ये सस्पेंड करने से काम नहीं चलेगा, ये बहाना है। कुछ दिनों बाद इसे आप वापस ले आएंगे, उसको नौकरी से निकाला जाए, उसको जेल भेजा जाए, जिस पुलिस वाले ने इसमें लापरवाही की। एक जब 10 निकलेंगे सब ठीक हो जाएगा। तर दुसरीकडे बलात्कार प्रकरणांमध्ये कुचराई करणाऱ्या पोलिसांवरती चौकशीपूर्वीच निलंबनाची कारवाई केल्याचं सांगत दिल्ली पोलीस आयुक्तांनी आपण कर्तव्यनिष्ठ अधिकारी असल्याचा दावा केला। आय हॅव ऑलरेडी सेड दॅट इन अ प्रिमा फेसाई देर हॅव बीन शॉर्टफॉल्स अँड दॅट इज वाय द स्टेशन हाऊस ऑफिसर अँड द इन्व्हेस्टिगेटिंग ऑफिसर हॅव बीन प्लेस्ड इन द सस्पेन्शन। दिल्लीमधल्या तरुणीवर डिसेंबरमध्ये झालेल्या सामूहिक बलात्काराच्या घटनेनं नवीन कडक कायद्याची चर्चा जोरात रंगली होती, त्यादृष्टीनं सरकारनं तातडीनं पावलंही उचलली। मात्र तरीही दिल्लीमधल्या महिलांच्या सुरक्षेबाबत उपाययोजना करण्यात सरकार अजूनही अपयशी असल्याचं गेल्या आठवड्यातल्या घटनेनं सिद्ध झालंय। ब्युरो रिपोर्ट, झी मीडिया, मुंबई। झी 24 तास एक पाऊल पुढे।